सच अ ब्युटिफुल प्लेस ना. येस रिअली इट्स अ वंडरफुल प्लेस शेफाली. खूपच सुंदर आहे. It is so nice that the CVV campus is here. Such a sacred, hallowed ground. And it is very right that the movement for promotion of Sanskrit, preservation of Sanskrit should start from a place like this. मला तुम्हाला विचारायचं होतं की संस्कृतचं आपण आता सध्या लोकांचा म्हणजे बऱ्याच लोकांचा असं समज आहे की संस्कृत इज अ लँग्वेज लिमिटेड टू एन्थुझियास्ट, म्हणजे फार कमी लोकांना ज्यांना खरोखरच संस्कृत शिकायचं आहे त्यांनाच फक्त संस्कृतमध्ये रस आहे. तर तुम्हाला असं वाटतं का की संस्कृतची पूर्वी जी ऊर्जितावस्था होती भारतामध्ये की ती संवादाची भाषा होती, फक्त तात्विक वादविवादांची नव्हती, तर ती परिस्थिती संस्कृतचे दिवस ते सोनेरी दिवस परत येतील का? जसे इस्रायलमध्ये हिब्रू भाषेला त्यांनी प्रयत्नपूर्वक परत संवर्धन करून वापरात आणली, तसं संस्कृतच्या बाबतीत होईल का? आणि संस्कृतची परिस्थिती हिब्रू इतकी वाईट खचितच नाही आहे, कारण अजूनही भारतात जागा अशा आहेत जिथे संस्कृत बोलली जाते, पण देशभरात संस्कृत ही संवादाचं माध्यम म्हणून परत अस्तित्वात येईल का? खूप चांगला प्रश्न आहे. आणि हिब्रूचा तू जो उल्लेख केला शेफाली, मला वाटतं अत्यंत संयुक्तिक आहे. मला असा अगदी गाढ विश्वास आहे. आणि सध्या जे काही नवीन प्रवाह येत आहेत, म्हणजे उच्च शिक्षणामधले प्रवाह, आत्ताच एक नवीन पॉलिसी पण आली आहे, एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे नेपची, तर त्याही दृष्टीने संस्कृतला चांगले दिवस येत आहेत. पण मुळात हे नेप पॉलिसी एक क्षण बाजूला ठेवली तरीसुद्धा की ही लोकभाषा म्हणून तुला विचारायचं आहे की ही परत येईल का, की फक्त ज्ञानभाषा म्हणून काही ग्रंथांच्या स्वरूपात राहील, बरोबर असा प्रश्न. तर मला वाटतं निश्चितपणे येईल. आज मितीला मी तुला सांगते किमान 10 ते 12 अशी गावं भारतात सर्वत्र आहेत की जिथे संस्कृती तुम्ही आता आपण बोलतोय मराठी, म्हणजे मला अगदी आठवतंय की 2012-13 साली मला वाटतं मुंबईहून आम्ही एक 70-75 लोकांना घेऊन उडुपी, मुत्तूर, शृंगेरी अशी सर्व एक स्टडी टूर आयोजित केली होती. त्याच्यात मुत्तूर हा आमचा एक मेन पॉईंट होता. हे मत्तूर जे शिमोगा जिल्ह्यात आहे, उडुपीपासून आम्ही गेलो होतो आणि तिथे अक्षरशः म्हणजे साधी एक घरातली ती इंजिनियर मुलगी आहे, ती तिच्या आईशी बोलताना संस्कृतमध्ये बोलते. ती इंजिनियर आहे म्हणून तिला संस्कृत बोलण्यापासून काही कोणी रोखलेलं नाही आहे. किंवा आम्ही सकाळी तुंगभद्रेवर असेच सकाळी फिरायला म्हणून बाहेर पडलो, तर एक बाई सडा संमार्जन रांगोळी करत होती, गृहिणी, साधी हाऊसवाईफ आपण म्हणू तशी, आणि ती मला विचारते, ओ भगिनी कुतः याता भवती, हां कतिदिनमत्र विश्राम्यते, म्हणजे इतकी ती सहजपणे बोलत होती. मग आम्ही संध्याकाळी एक गावात फेरफटका मारायला गेलो, तर तिकडे सायकलवरून एक केळी घेऊन चालला होता मनुष्य, तर तो बोलतोय. म्हणजे हे एक उदाहरण मी तुला देते मत्तूरचं. अशी आज मी तिला अनेक गावं, आणि ही मला वाटतं एक हेतुपुरस्सर बुद्धिपूर्वक असा हा प्रयत्न आहे, संस्कृत भारती ह्या संस्थेचा प्रयत्न आहे की अशी गावं दत्तक घ्यायची. सर्वसाधारणपणे अशा बरेच कॉर्पोरेट्स कंपनीज असतात की जे गावं दत्तक घेतात शिक्षणासाठी किंवा काही प्रायमरी हेल्थसाठी म्हणून, परंतु एखाद्या भाषेच्या प्रचारासाठी, संवर्धनासाठी गावं दत्तक ही कल्पनाच इतकी अद्भुत आणि अभिनव आहे. आणि मला वाटतं की ती खूप छान चाललेली आहे कल्पना. आणि हा प्रयत्न पाहून तर मला नक्की खात्री पटते की संस्कृतला पुन्हा ऊर्जितावस्था येईल. आणि दुसरी एक गोष्ट त्याच्यात सांगायची की भाषा संवर्धन वगैरे हा मुद्दा जरी बाजूला ठेवला तरी जे आपली जनगणना होते, सेन्सस जे केलं जातं, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमची मातृभाषा कोणती असं एक मुद्दा, एक कॉलम असतो, एक रकाना असतो. आज मितीला मला वाटतं हजारो कुटुंब अशी आहेत, म्हणजे माझ्या घरी जेव्हा बोरिवलीला आले होते तेव्हा मी पण संस्कृत ही माझी मातृभाषा आहे असं लिहिलं. आता माझी मातृभाषा, मी कर्नाटकात जन्मले म्हणून कन्नड आहे का महाराष्ट्रात वाढले म्हणून मराठी आहे, दोन्हीवर मी दोन्हीमध्ये बोलू शकते. पण मला वाटतं दोन्ही भाषा ह्या लेकी आहेत ह्या संस्कृत मातेच्या, त्यामुळे मग संस्कृतच का नाही म्हणू, मातृभाषा आहे. त्यामुळे असं संस्कृत ही मातृभाषा आहे असं छाती ठोकपणे सांगणारी हजारो कुटुंब आज आहेत, बरोबर. त्याच्यामुळे एक तर ही संस्कृत ग्राम योजना आहे, त्याच्यानंतर आमची मातृभाषा संस्कृत आहे असं म्हणणारे लोक आहेत. आणि परत मी तुला आणखीन एक सांगू इच्छिते की भाषा जिवंत आहे असं आपण केव्हा म्हणतो की जेव्हा त्या भाषेमध्ये नित्य नवीन साहित्य निर्मिती होत असते, बरोबर. म्हणजे आम्ही फक्त भास, कालिदास आणि भवभूती वाचतोय का,
नाही. आजच्या घडीला जे नाटककार आहेत, जे काव्य करणारे आहेत, पळसुल्यांसारखे आहेत, वर्णेकर वेलणकरांसारखे आहेत, प्रभाकर भातखंड्यांसारखे आहेत, रोज नवीन नाटकं लिहित आहेत, रोज नवीन काव्य करतायत. विवेकानंद चरित्र असो, चाणक्य चरित्र असो, शिवराज्योदयासारखं महाकाव्य असो, तर अशी काव्य रचली जात आहेत ज्या भाषेमध्ये साहित्य निर्मिती नित्य नवीन होत असते. वर्तमानपत्र निघतंय त्याच्यात पाक्षिकं निघतायत, त्याच्यात नुसती रिसर्च जर्नल नाही आहेत, रोजचं दैनंदिन काय आपण करंट अफेअर्स ज्याला म्हणू, दैनंदिन घटनांचा लेखाजोखा मांडणारी अशी छोटी छोटी मासिक पत्रिका निघत आहेत. तर ती भाषा मृत होऊ शकत नाही. त्यामुळे त्या भाषेला निश्चितपणे चांगले दिवस आहेत असं मला वाटतं. बरोबर आहे. मी तर ट्विटर पण असे लोक बघितलेले आहेत की जे एकमेकांची संस्कृतमधनं बोलतात. आमच्याकडे तुला मी सांगते, अगदी आमच्याकडे म्हणजे मी तुला आता बोलण्याच्या ओघात सांगितलं की आमच्याकडे कुठच्याही अंडर ग्रॅज्युएट प्रोग्रॅमला अगदी BA असो का BCom असो का सायकॉलॉजी असो, संस्कृत ही अनिवार्य भाषा आहे. म्हणजे इंग्रजी ही भाषा अनिवार्य आहे कारण ती जगाची खिडकी आहे. बरोबर. आणि संस्कृत ही ब्रिंगिंग हिंदूज टू हिंदुइझम असं जे स्वामी चिन्मयानंदांनी म्हटलं होतं, त्या हिंदुइझमकडे जर त्यांना परत न्यायचं आहे तर त्याची खिडकी काय आहे? संस्कृत आहे. तर त्याच्यामुळे आणि आमच्याकडे 18, 20, 25 विविध राज्यातनं मुलं येतात. आमच्याकडे श्रीलंकेतनं मुलगी आहे, आमच्याकडे फ्रान्सचा एक मुलगा संस्कृत शिकतो आहे, अंडर ग्रॅज्युएटला BA संस्कृत करतो आहे. तर ह्या लोकांना इंग्रजीबरोबर दुसरी स्थानिक भाषा आम्ही ठेवू शकत नाही. म्हणजे केरळमध्ये म्हणून आम्ही काही मल्याळम ठेवू शकत नाही, किंवा हिंदी ही राजभाषा आहे म्हणून हिंदी ठेवू शकत नाही. मग संस्कृत ठेवतो आम्ही. त्याच्यामुळे आमच्या इथे येणारी मुलं ज्यांना संस्कृतचा अजिबात गंधही नाही आहे, ही मुलं रोज जेवणाच्या अगोदर 15वा अध्याय म्हणतात, मंगल श्लोक म्हणतात, एकमेकांशी संवाद साधतात. भवत्याः नाम किं, भवतः नाम किं, अहमत्र इदं पठामि वगैरे छोटी छोटी संस्कृत वाक्य. म्हणजे संस्कृत भारतीचे खरंच अनंत उपकार आहेत की छोटी छोटी वाक्य, दैनंदिन गरजेच्या वस्तूंची नावं, हे सगळं आम्ही मुलांना शिकवत असतो. आणि संस्कृत दिन वगैरे जेव्हा होतो, आता 15 ऑगस्टला संस्कृत दिन येतोय, रक्षाबंधन किंवा श्रावण पौर्णिमेचा दिवस, तर आम्ही त्यानिमित्ताने सुद्धा असं संस्कृत वस्तूंची एक प्रदर्शनी मांडणार आहोत, एक डिस्प्ले करणार आहोत. आणि मग मुलांची मेमरी टेस्ट घ्यायचा विचार आहे आमचा. प्रत्येक वस्तूचं नाव त्यांना सांगायचं. आता चमसा किंवा अंकनी, लेखनी, पत्रम, असं एक एक वस्तू उचलून त्याचं संस्कृत नाव सांगायचं. म्हणजे मुलांच्या डोक्यात ते राहील. मग त्यांना दुसऱ्या कक्षांमध्ये नेऊन ती नावं म्हणायला सांगायची, अशी मेमरी टेस्ट, की त्याच्याने त्यांचं संस्कृत वाढेल. म्हणजे संस्कृत वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि मला वाटतं पुष्कळ चांगला प्रतिसाद ह्याच्यात मिळतोय. मला खरोखरच हे ऐकून खूप छान वाटलं. कारण मी कुठेतरी वाचलं होतं की जेव्हा स्वामी विवेकानंद म्हैसूरच्या महाराजांना भेटायला गेले होते तेव्हा दोघांची मातृभाषा वेगळी होती. बरोबर. पण ते एकमेकांचे संवाद साधत होते ते हिंदीमध्ये नाही तर संस्कृतमध्ये. तर ही जी संवाद भाषा जी संस्कृत होती तर ती परत तशी स्थापित होणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी इतके चांगले प्रयत्न चालू आहेत. हे खरंच खरंच चांगले प्रयत्न चालू आहेत. आणि आमच्याकडे संस्कृतचे जे शिक्षक आम्ही नेमलेले आहेत ना, ते एक एक शिक्षक म्हणजे एक एक हिरा आहे अक्षरशः. म्हणजे संस्कृतमध्ये वाक्यार्थ सभा मी आजवर अशा कधी ऐकल्या नव्हत्या. मुंबईत माझं अख्खं आयुष्य गेलं, युनिव्हर्सिटीच्या कोंदणात मी राहिले, मोठी युनिव्हर्सिटी, हजारो विद्यार्थी, परंतु असं पोषक वातावरण मी तिथं कधी अनुभवलं नाही. तिथे आम्ही जे काही संस्कृत शिकवलं ते इंग्रजीतनं शिकवलं, मराठीतनं शिकवलं, हिंदीतनं शिकवलं. एखादा पेपर आम्ही झाला वेदांतसारखा संस्कृतमध्ये शिकवला. इथे आमच्या BA MAला सर्व तुमचे जे कोर्सेस आहेत त्या प्रोग्रामचे ते सर्व संस्कृत माध्यमातून शिकवले जातात. आणि एक एक फॅकल्टी म्हणजे एक एक हिरा आहे. खरंच खूप सुंदर वाक्यार्थ आपण बोलतो त्याच्यापेक्षा सहजतेने प्रौढ संस्कृत भाषेत ते बोलू शकतात, वादविवाद करू शकतात. त्याला वाक्यार्थ सदस्य म्हणतात. म्हणजे जे सर्वसाधारणपणे आपण चर्चासत्र, सेमिनार, संगोष्ठी म्हणू, तर त्याला संस्कृतमध्ये झालं की त्याला वाक्यार्थ अशी संज्ञा आहे. तर इथे मीमांसेवर वाक्यार्थ सदस्य झालं. आमचे हे फॅकल्टी शिक्षक जे आहेत ते अष्टावधानं करतात. एकाच वेळेला 8 लोक वेगवेगळे प्रश्न विचारत असतात आणि ते तुम्ही ते सगळं डोक्यात ठेवून आशु कवित्व द्यायचं. कोणी तुम्हाला वृत्ताचं नाव सांगतं, पंचचामर वृत्तामध्ये हा शब्द पहिला असला पाहिजे, हे अक्षर दुसऱ्या चरणामध्ये तिसरं असलं पाहिजे. हे सगळं डोक्यात ठेवून अवधारणा करून, म्हणून ते अवधान, अष्टवधान अशी फॅकल्टी आमच्याकडे आहे.
तर मला वाटतं संस्कृतला निश्चितपणे चांगले दिवस येणार आहेत. खूप छान.